नमस्कार, मी प्रणाली बडोस तुमचं माझ्या या पोट पूजा यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करते। तर तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत वेगवेगळ्या रेसिपीज। तर सबस्क्राइब करायला अजिबात विसरू नका। त्याचप्रमाणे बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचेल। तर दिवाळी जवळ येते, तर तुमची फराळाची तयारी चालू झाली की नाही? आज आपण पाहणार आहोत पारंपरिक पातळ पोह्यांचा चिवडा कसा करायचा ते। चिवड्याला लागणारं साहित्य आहे पातळ पोहे, सुकं खोबरं, हळद, मोहरी, शेंगदाणे, हिंग, तेल, कढीपत्ता, मिरच्या, डाळं, थोडीशी पिठी साखर आणि चवीपुरतं मीठ। हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला देत आहे, तुम्ही तिथे जाऊन सुद्धा चेक करू शकतात। आधी गॅसवर आपण कढई ठेवणार आहोत। कढई गरम झाल्यावरती आपण त्याच्यामध्ये फक्त पातळ पोहे भाजून घ्यायचे आहेत। असे तुम्हाला पोहे दिसले की लालसर रंग आला आहे, तर गॅस बंद करायचा आहे, म्हणजे आपले पोहे मस्त कुरकुरीत भाजले गेलेले आहेत। आणि आपण हे आता पोहे भांड्यांमध्ये काढून घेणार आहोत। आता गॅस चालू करून आपल्याला तेल घालायचं आहे। मी 7 ते 8 चमचे तेल घालत आहे, कारण मी मोठा एक बाउल पोहे घेतलेले आहेत। तेल तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता मोहरी घालणार आहोत। मोहरी मस्त तडतडायला पाहिजे तेलामध्ये। आता आपण त्यामध्ये मिरच्या घालणार आहोत। मी 3 मिरच्या घेतल्या आहेत, त्याचे बारीक तुकडे केलेले आहेत। आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत। एक 12 ते 13 पानं मी कढीपत्त्याची घालत आहेत। आता आपल्याला तेलावरती कढीपत्ता आणि मिरच्या परतत राहायचं आहे। आता मी शेंगदाणे घालणार आहे त्यात। तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार शेंगदाणे घालू शकतात। शेंगदाणे मस्त लाल होईपर्यंत आपल्याला परतायचे आहेत। आता आपण बारीक चिरलेलं खोबरं आहे ते घालणार आहोत। हे सुकं खोबऱ्याचे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत। शेंगदाणे थोडेफार शिजल्यावरती आपण खोबरं घालणार आहोत। खोबरं लगेच शिजतं, त्यामुळे अर्धे कच्चे शेंगदाणे राहिले असताना आपण खोबरं घातलं तरी चालेल। तुम्ही यामध्ये काजू, ड्रायफ्रूट्स वगैरे सुद्धा घालू शकतात। काही जण मनुके सुद्धा घालतात। आपल्याला हे सारखं परतत ठेवायचं आहे, कारण जर तुम्ही नाही परतलं तर ते खाली लागू शकतं कढईला आणि चिवडा आपला करपू शकतो। आता तुम्ही बघू शकता खोबऱ्याचा आणि शेंगदाण्याचा कलर चेंज होत आहे, कढीपत्त्याचा पण कलर चेंज होत आहे, ते म्हणजे शिजलेला आहे। आता आपण हळद घालणार आहोत त्यात।
1.5 चमचा आपण हळद घालणार आहोत. आता आपण हिंग घालणार आहोत. हिंगाने स्वाद खूप छान येतो पोह्यांना. आता आपण त्यामध्ये भाजलेले जे पोहे आहेत ते आपण आता घालणार आहोत. आणि आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये डाळ घालणार आहोत. चवीपुरतं मीठ घालणार आहोत. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आपले चिवडा झालेला आहे. आणि आता पिठी साखर घालणार आहोत. पिठी साखरेने मस्त असं गोड आणि तिखट स्वाद येतो. मीठ आणि पिठी साखर घातल्यावरती आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. आपला पातळ पोह्यांचा चिवडा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. पातळ पोह्यांचा चिवड्याचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी मनापासून धन्यवाद. सगळ्यांना शुभ दीपावली. आणि ही दिवाळी तुम्हाला सुख, समृद्ध, आनंददायी आणि आरोग्यदायी जावं हीच सदिच्छा.